अपूर्वा ऐकतास वे अनम्यूट करी. अपूर्वा असं जाल्यार ती हें जालें फ्रीज जालें. हरे कृष्णा अपूर्वा. ओके नेक्स्ट कीर्तन यहाँ पे था वा अपूर्वाले इंटरनेट इश्यूस मीरा किनी आणि पुन्हा तुम जॉइन जाता असती मीरा किनी देवा स्टार्ट करीत तुम्ही कीर्तन. हरे कृष्णा हरे कृष्ण. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे हरे राम हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे हरे कृष्णा कृष्णा हरे राम हरे राम हरे हरे कृष्णा कृष्णा हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम
Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. हरिनाम संकीर्तन की जय। श्रील प्रभुपाद की जय। निताय गौर प्रेमानंदे। हरे हरे बोल। हरे कृष्णा। హరే కృష్ణ హరి బోల్ మీరాకిని వెరీ నైస్ అమ్మని తీసుకెళ్ళిస్తా మీనాక్షి మాత ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್ ಮಾತಾಜಿ ಚಂದಕ್ಕೊಂದು ಸಂಕಷ್ಟ तुम्ही दोघं ಬರ್ತಿ कीर्तन सांगू या ना ती दिसता एव्हरी टाइम सेवा दिवचे येऊ का मात देवा तुवे हा भारी चंद कोण सांगता असं तुगे वॉइस वर लायक असं ताळ भारी लायक असं तुका ताळ ताज ज्ञान असं व्हेरी नाईस ब्युटिफुली सांग देवा थँक यू हरे कृष्णा प्रणाम Thank you, Mataji. Hare Krishna. नेक्स्ट आम्ही वचा नेक्स्ट आम गेले कारकळात कोनो प्रतीक्षा भट माताजी प्रतीक्षा भट भक्तीन प्रतीक्षा जॉइन जाता सामगिल रश्मी भट माताजी ले दुव आता मी हरे कृष्ण महामंत्र कीर्तन मी पळवेत एक कलेक्टिव्ह तुम्ही एक पदी सांगताना एक लायक जॉयस सेलिब्रेशन से जाता होय ना आणि डिवोटीज पुरा हार्मोनियस तावन जॉयस तावन सिंग करताना एक डिवाइन फीलिंग असता तर रिसेंटली एक 3 दिवसाच्या मिले हरे कृष्ण महामंत्र कीर्तन आशिल्ले आम गेले कीर्तन रस आशिल्ले 3 दिवस दुबईन तो भारी छंद एक डिवाइन एटमॉस्फियर पुरो जनक एक क्रिएट जालें आणि अशी की आमकां दिसता की एक ब्रदरहूड सिस्टरहूड एक फीलिंग जालें पुरा एकची सई पुरा जण एक एंजायटी ना अशी वरी ना अशी तंतू एक मुळगून आशिल्ली सई भारी खुश जालें आणि आमकां वरी हें कीर्तन असो हरे कृष्ण महामंत्र चांटिंग असो आमकां ते डिवाइन कनेक्शन दिवचें आमकां हेल्प करता हेंची एकच आमकां मार्ग म्हणून देवान सांगिल्लो आसा आणि श्लोकांत आमी शास्त्रांत वरें सांगिल्लें आसा कृष्ण वरी म्हळें सांगता कसं नाही तू पुरा विसरी कसं म्हणता 9.22 म्हणतो अनन्याश्चिंतयन्तं मां यजनां पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं कसं नाही म्हाका सर्व करी म्हाका लव करी तुका तुका हांव कसं नाही ऊन एस कितें हांव दिता सो तू अल्टिमेटली म्हाका येता तू म्हाका सर्व करी कसं सर्व करची इजी मेथड कसं नाही पद संचय इजी नवा पद संचय चांट करचे वेरी इजी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे आता नेक्स्ट कीर्तनीय आम्ही प्रतीक्षा भट आसवे देवा तू कारकळात तुमच्या जॉइन जाता असं स्टार्ट करीत देवा तुवें हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा। हरे कृष्णा प्रतीक्षा एग्जाम टाइम विचारू पूरा येऊन चंद ಕೊಂಡು पद सांगता असती तू वरे बारी चंद ಕೊಂಡು सांगितलं असतेवा खुशी झालंय तू प्रतिपटी येऊन सेव दितास अशीच मुकरसून वरे तू सेव देऊ का भगवत पुराण कोंकणी खातीर येऊन पद सांगची की पुरा हंतो तू बरती ऍक्टिव्ह अस बरती सेव दिता थँक्यू सो मच देवा हरे कृष्णा प्रणाम थैंक यू फॉर अपॉर्चुनिटी माताजी, हरे हरे कृष्णा। कृष्णा ओके आता चेडू हांक एक अंडरस्टँड जावं तशी एक एग्जांपल दिवन हांव हें करता एक तुमगेले एक मिरर आसा घर कडेन ताजेर धूळ बसला तोंड समज दिसतोय तुमकां दिसना नवे सो तुमकां डिफिकल्ट जाता पळोवचें तुमी रिफ्लेक्शन क्लियरली दिसना सो हें कीर्तन करचें चांटिंग ऑफ हरे कृष्ण महामंत्र सांगचें आनी हरे कृष्ण महामंत्र कीर्तन करचें कसं जाता ते पॉलिश करता ते कसं नसता की ते पुरा पॉलिश करता क्लीन करता तशींच आमी हार्ट क्लीन जाता तें आतां मिरर तुमी कशें क्लीन केलें तेन्ना तोंड समज दिसता तशी हरे कृष्ण महामंत्र केले निमित्त ते हार्ट आमगे क्लीन करता तशी आमकां समज कळटा देव कसं न्ही देवा लोटे कनेक्शन आमकां डिवायन कनेक्शन इजी जाता आमगेले एक षडवैरी आसता कने काम क्रोध लोभ मोह मद मत्सर इगो आसता डिझायर आसता तुमगेले अटॅचमेंट आसता ते पुरा हें हरे कृष्ण महामंत्र कीर्तन कोरून हरे कृष्ण महामंत्र चांट कोरून तुमकां ಸ್ವಲ್ಪ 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 क्लियर प्युअर जाता हार्ट तशी तुमकां देवा डिवायन कनेक्शन जावचें इजी जाता आनीक म्हळ्यार आतां क्लाउड भरती क्लाउड आसल्यार तुमकां सूर्य दिसना सूर्य एक्चुअली थंय आसता जाल्यार तुमकां सूर्य दिसना म्हळ्यार ते आतां धांपून गेला क्लाउडांनी सो एक जोरान वार येयलो कसो जाता क्लाउड पुरा वता तशी हें हरे कृष्ण महामंत्र तुमी सांगिल्लें निमित्त देव तुमकां फील दिसता देवाल फिलींग येता तुमकां ओके कनेक्शन मेळटा कृष्णा लोट्टू आतां नेक्स्ट आमी आपया आमगेले अपूर्व प्रभु कोटा तुमकां जॉइन जाता स्टार्ट करीत देवा तुवें हरे कृष्णा आता नेक्स्ट कीर्तन आपया आर्य नायक आणि आद्य नायक सवे कार्कळ तुकुनु जॉइन जाता देवा स्टार्ट करीत तुम्ही हरे कृष्णा हरे कृष्णा माता जी।
हाँ हरे कृष्ण स्टार्ट कर देवा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण इंटरनेट इश्यू की म्हणून ना माताजी फ्रीज झालींची आर्य आणि आद्य ಸಿಕ್ಕಾಪಟ್ಟೆ ಇಶ್ಯೂ ಇರ್ತಾ ಪೂರಜನೇ ದೈವಿಕ್ಷಣೆ ಅಸ್ಕಿ ಕಾರ್ಕಳತಕನು ತಾಗೆಲ್ ಬರ ಇಂಟರ್ನೆಟ್ ಇಶ್ಯೂ असतात पाऊस की म्हणून रेडी असकी म्हणून दैविक्षणे हरे कृष्णा स्टार्ट माताजी हरे कृष्ण देवा स्टार्ट कर दो स्टार्ट करता हाँ स्टार्ट कर हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे
कृष्ण कृष्ण हरे हरे राम राम हरे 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 कृष्ण हरि बोल ದೈವಿಕ್ हरे ಶೆಣೈ कृष्ण ಭಾರಿ ಚಂದ ಕೊಂಡ್ ಸಂಗಿಲ್ಲ थैंक यू माताजी अप्रूप येतो तत्त वळयोक सेव करकळशींची भारी चंद असतो गेले वॉइस वेरी लायक अस आणि ताळ पुरे लायक असते तुगेले अशी सेव दिवका भगवत वर्ण कोंकणी खातीर एवरी सेकंड वीक आमगेले थर्सडे हे थर्सडे जाल्यार नवे नेक्स्ट थर्सडे आसा ना अनदर थर्सडे अशी वार म्हयनेन तूं 2 टायम्स ऑर समटायम्स 3 टायम्स येता ओके 2 टायम्स आमी कीर्तन सेक्शन असता चिल्ड्रन पुरा तत्त वळयोन कीर्तन कोरका चेडवाले सेक्शन दावका म्हणना तुम्ही मध्य खंयचे टायमार येवन सांगेत ओके आणि भारी छान कोण सांगेन असं दैविक क्षण तुवे थँक्यू सो मच देवा ओके हरे कृष्णा हरे कृष्ण आता मी भक्ती रसामृत सिंधू म्हणजे एक बुक रूप गोस्वामीन बरेल आसा आणि तो कसान बरेला रूप गोस्वामी नाम गेला तो षड गोस्वामी तो एक ओके आमगे रूप गोस्वामी आम्ही पूरा रूपानुगास म्हणजे आम्ही रूप गोस्वामी फॉलोवर्स ओके येन प्रकारेण मन कृष्ण निमेषयेत म्हळ्यार कशी जाल्यार समवे आदा अदर जस्ट एंगेज इन द कसने एंगेज युअर सर्विस इन द सर्विस ऑफ कृष्णा तू एंगेज करता तशें केलें न्ही कसं जाता प्युअर जाता हार्ट प्युअर जाता तो प्युअर हार्ट जाता तेन्ना कसं जाता तुमीले एक ते हॅव वेरी एक सिम्पटम्स आसा ते क्लेशाग्नी म्हळ्यार तुमगे ल्हान ते एक मेटेरियल डिस्ट्रेस आसा ते इमिडिएटली तुमगेले नाश जाता आनी एक शुभदा म्हणटा शुभदा म्हळ्यार कसं न्ही पुरा बिगिनिंग ऑफ ऑस्पिशियसनेस ते सूर जाता तुम्ही हरे कृष्ण महामंत्र कीर्तन केले निमित्त हरे कृष्ण महामंत्र चांटिंग केले निमित्त आणि हे पुरं व्हेरी इजी वे ना हे प्युअर लव आसपण आमकां मेळचे भारी कश्ट आमकां आयलेलें आसा हे इस्कॉनान तो ताजे खातीर आमी ते गट्टी धरका कशी आमी सिनियर सांगता की तशी चलका कळ्ळें आनी आमकां हे डिवोशनल सर्वीस केले निमित्त कसं जाता आमकां ट्रान्सडेंटल प्लेजर मेळटा आनी कसं जाता आमगे पळय एक रिचार्ज केलें से बॅटरी आमी सगळो दीस काम करता ती टेंशनर असता ती केदां तू एक सांजवाळ येवन गेन एक हरे कृष्ण महामंत्र कीर्तन करता की चांटिंग करता की एक बॅग दवरून एक राउंड करता की तेन्ना एक कितले मन समाधान जाता तुका पुरा विसरता तू हय वे देवा लोटी कनेक्शन मेळटा तुका चेडवा सांगता असं एटलीस्ट एक राउंड करता तुमी एवरी डे चड टायम लागना 6.5 मिनिट 7 मिनिट लागता तुमकां चांटिंग करून बोर जाल्यार खंयचेय पुणी ट्यून आरी हरे कृष्ण महामंत्र कीर्तन करा त्या वरे भारी कृष्ण भारी इष्ट ओके सो आता नेक्स्ट आमी अपूर्वा प्रभू कोटात कोणू अपया अपूर्वा देवा तू स्टार्ट करीत हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. कोण सांगले अपूर्वा का तू गेले आणि का सांगतोस वे तू ऐकता ना बारी चंद कोण सांगून सांगितलं बघ माताजी. हा ओके हरे कृष्णा चंद कोण सांगेल देवा तुवे तुगे वाಯ್ಸ್ वरलाय कसं तुका ताळ येता ज्ञान असं चिरडवल सेशन वळार प्रतिपटी येऊ का देवा तुवे मग गोतस एक्झाम पुरा असतो भाई जाल्यार हे एक 5-10 मिनिट्स नवा दिव का टाइम दिव का ओके तर छान जाता ओके देव प्रसन्न जाता ओके सो आता मी नेक्स्ट कीर्तन या पया त्यावळी आर्या नायक आणि आद्या नायक सांगता शिनिती तुम्ही स्टार्ट करीत देवा तुम्ही हरे कृष्णा प्रणाम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्णा भरती चंद कोण सांगितलं तुम्ही दोघ जण आर्या आणि आद्या तुम्ही ಕಾರ್ಕಳದ ಜಾಯಿನ್ झाला सती दोघ जणाले ट्युनार सांगला दगड नोटू भारी चंद कोण सांगितलं अशी तातवळी सेव देऊ का देवा तुम्ही भरती लेस येता दिसता तुम्ही चिरडवल सेक्शन नॉर्मली 2 मंथ्स एक पटी असता ಕೆಲಪಟಿ 3 मंथ्स एक पटी असता शॉर्ट टाइम लागना ना चंद कोण एक एक ट्यून लावून कोण सांगा प्रतिपटी ओके सेव दिया ओके ओके हरे कृष्णा थैंक यू सो मच देवा हरे कृष्ण हरे कृष्णा हरी बोल आता नेक्स्ट सेक्शन अवचे आम्ही आता आम्ही चांटिक कसले अप इतुल इंपॉर्टेंट म्हणतो मी निंगू चेपुरती आता पळया आम्ही एक श्लोक सांगता कृतीय ध्यायतो विष्णु त्रेतायम यजितो मखैः द्वापरे परिचर्यायां कलौ तत् धरी कीर्तनात मळे कसने तुम्ही कसने एक सत्य युगांतू मेडिटेशन कोरनो वर्ष कटले मेडिटेशन करता अशी वै विष्णू वैरी कृष्णा वैरी त्रेता युगांतू कसन की सॅक्रिफाईस कोरनो यज्ञ कोरनो त्याची फल घेत तशी तानी आणि द्वापार युगांतू
भरती तांणी सर्व करता आशिल्ली देवाक तागे लोटस पिकटाक भरती आराधन करता आशिल्ली जाल्यार ते पुरो तुमकां एक कसनी ना हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणून महामंत्र सांगिल्ले निमित्त मेळटा कलियुगान तितलो इजी केला कले म्हळ्यार जनाक तांणी लेजी मिसगायडेड तांणी अनलकी म्हळ्यार बरे 100 इयर्स चड म्हळ्यार 100 इयर्स आयुश्य तितलें काय तांणी 100 इयर्स पासून आसना ती जाल्यार हांव सांगचें 100 फुड्स कड 10,000 इयर्स कडेरी 1 लाख इयर्स 10,000 इयर्स 1,000 इयर्स कಡೆ 100 इयर्स 100 इयर्स मात्र तांकां जीवन अशें आनी पुरो क्वारल्स मन इजी आनी कोच म्हणटा वेरी इजी मेथड हरे कृष्ण महामंत्र सांगले सै ओके देव प्रसन्न जाता ओके सो चेडूवाले हांव रिक्वेस्ट करता वापस एक राउंड करात देवा ओके आता मी नेक्स्ट आपया नेक्स्ट माया उडपीकर वास्को गोवा तुकून जॉइन जातास मन्या उडपीकर आसवे देवा तू स्टार्ट करेत हरे कृष्ण माताजी प्रणाम। हाँ प्रणाम स्टार्ट कर देवा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे कृष्ण हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माता जी हरी बोल मान्या कितली चंद कोण सांगतले तुवें कितली व्हेरायटीज ऑफ ट्यून सांगले तुवें कितली चंद कोण सांगले ते ताळवरे चुक्कांनी आणि भारी चंद कोण सांगले खुशी जाल देवा ऐकून आणि ಬರ್ತೀನಿ ಎಂತಿ ವರೆ ಅಶಿನೆ ಖುಷಿ जाल भारी खुश जालें तू तातावळी कीर्तन करता सै दिसता म्हाका अशी तातावळीन सेव दिवका भगवत पुराण कोंकणीक हांव रिपिटेडली सांगता असं एवरी सेकंड थर्सडे आसता आमगेलें कीर्तन प्रोग्राम ओके येवन तुवें सेव दिवका देवा ओके हरे कृष्णा थँक्यू सो मच ती तू चंद कोण सांगिल्ला ओके हरे कृष्णा प्रणाम्स आता आमी पळया एक आमी उदक घालता ती झाडाक झाडाक खंय घालता ती रुटा मात्र घालतात न्हय तुमी पानाक घालता ती फुलाक घालता ती अथवा फ्रुटा वयर घालतात काही प्रयोजनच ना तशी आमी ती कशी एक तुमी रुटा घालतात ना पुराची ताका पुरा कडेन मेळटा वय वय तशींची आमी चांट केलतात ना हरे कृष्ण महामंत्र कीर्तन सांगिततात ना ते आमले सोलाक नरिश जाता डायरेक्टली सोलाक ते आमकां स्पिरिच्युअल फुलफिलमेंट पण पळया ते मेळटा तशें म्हळ्यार कसं न्ही आमकां एक बॅलन्स लायफ आनी बॅलन्स हॅपिनेस हार्मोनी तशें पुरा आमकां अचीव करूं जाता आतां पळया ते तुमकां पटाबूक केल्यार कसं खाता ती फूड खाता तुमी तशी आमले आत्माक कसं नरिशमेंट मेळटा आमी हरे कृष्ण महामंत्र कीर्तन सांगितना चांट केलतात ना आमगेले आत्माक नरिशमेंट मेळटा त्या निमित्त आमी स्पिरिच्युअल ग्रोथ करतात सॅटिस्फॅक्शन मेळटा तशींची तुमकां एक व्हडली घाय जाला तेन्ना तुमी कसं न्ही एक बाम घालतात न्हय चंद थंड जाता तुमकां यो दूख किशील पुरा वता वय वय तशींची आमी आत्माक वर एक बाम म्हणटाय न्हय आत्माक कसं न्ही आत्माक हेंची हरे कृष्ण महामंत्राची बाम ताजे निमित्तची ताजे तेंची मेडिसीन ताका ओके ताजे निमित्त आमी कृष्णा लोकांक वचेत कृष्णा लागीं वचेत ओके आतां नेक्स्ट आमगेले चिरस्वी उत्पल शानबागा पळय चिरस्वी आसवे देवा तूं हरे कृष्णा प्रणाम सेवा स्टार्ट करें तुम्हें हरे कृष्ण माताजी चिरस्वी बदलाक श्रेयस सांगू इतवे संगीत माताजी हाड ती येवन पावनी ती तिगे सगळे विंगड प्रोग्राम असते ओके श्रेयस सांग देवा जावेतो माताजी हरे जाय कृष्ण माताजी हरे कृष्ण ओके
ಶ್ರೇಯಸ್ श्रेयस ಅಶ್ವದಮ್ಮ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕರಿ. ಹರೇ ಕೃಷ್ಣ सांगा ना. ಪ್ರಣಾಮ್. तेजस्वे तेजस अनम्यूट कर. नाही तेजस आला अण्णा अण्णा हा, श्रेयस अनेक स्टार्ट कर देवा. हरे कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम राम
हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. हरे कृष्णा श्रेयस वरती चंदकोन सांगितलंस लास्ट मिनिटात तू निमगी आम्ही रिक्वेस्ट केलेलं आहे तू चंदकोन सांगितलंस तेव्हा नेक्स्ट टाइम दुसरी ट्यून घेऊन येऊ का आणि चंदकोन सांग का ओके ठेव देऊ का आमका धन्यवाद. ओके धन्यवाद. धन्यवाद तेव्हा खंय तू कोण जॉईन झाला तू गरम तू नाही खंयचं कुमटा. नाव तेव्हा कुमटा खंय कुमटा हा कुमटात कोण जॉईन झाला वे व्हेरी गुड हा लाईक सिग्नलच थंय दिसता म्हाका थँक्यू सो मच देवा ओके हरे कृष्णा नेक्स्ट टाइम अनेक ट्यून घेऊन येऊ का ओके थँक्यू हरे कृष्ण हरे कृष्ण. श्रेयस ओके आता हरे हरे कृष्ण कृष्णा माता हा सांगा प्रभू चिरस्वी माम एक्चुअली चिरस्वी तिगे स्कूला प्रोग्राम निमित्त जायनी ताजी खातीर हांव इमिडिएट हाका कॉल करून सांगले तशें ते अर्जंट फिक्स केले माताजी हरे कृष्ण होड ना प्रभू होड ना वारी चंदकोन सांगितलं असं आम्ही चिरस्वील नेक्स्ट वीक ऐकूया नेक्स्ट वीक आमगेले हंगेले आम्ही भगत प्रण कोंकणीचेले म्हळ्यार मेन पर्सन तांणी पर्सन करता ती तिगेले ताज नेक्स्ट वीक तीन संगीत ओके सो हरे आम्ही वेट करतात तिगेल कीर्तनाक हरे कृष्णा हरे प्रणाम प्रभू थँक्यू फॉर अरेंजिंग ओके हरे धन्यवाद कृष्णा प्रणाम प्रणाम आता मी फायनल कनिका भट सांगू येता असती आता मी एक ग्रेट सिन्नर वरे ताण एक पटी वरे हरे कृष्ण मामंत्र सांगणारी तागे सिन्न पूर नलिफाय जातकय तुमका हे ब्रह्मांड पुराण अंतू सांगितलं असं ह्या सांगितलं तुमका कसं उडगोसेव का अजमिळ स्टोरी उडगोसेव का अजमिळ कसं नाही इतकं दुष्ट होय ना कितलेक वाईट काम केलेलं असं झालं री आणि मोरची टाइम आरी म्हळे री मर ना तो आता एक म्हणतार दलतेत ना तो यमत पण कसं म्हणता नारायणा म्हणतात तागे पुत्त आपेता झाले तो शुद्ध नाम सांगता तो कसं नाही प्रॉफिट जाय म्हणून सांगून असं ना त्या निमित्त कसं जाता विष्णू तूतवरी येतात ती विष्णू तूतवरी येऊन प्रोटेक्ट करतात ताका तो म्हणतात यमदूतक तुम्ही मरू ना कले म्हणता मरता ना नारायणा म्हण कुगल असं तशी एक पटी ताण सांगिले इतके ताक प्रॉफिट जाणे ताजी मागीर तो चांग मनुष्य जाता आणि मागीर तो कृष्णा लोकांक वता गोलक वृंदावन वता विष्णुदूत सांगता ते अजय मिळाले सक्कड पाप वरे परिहार झालेलं असं आणि ताण प्रायश्चित कोण जाला ऑलरेडी ताके लक्षांतर जीवनाची वरे पुरा पाप परिहार झाला तो एक पटी नारायण संगील निमित्त आलोचन करा तुम्ही कितले पटी आता हरे कृष्ण महामंत्र संगील असं होय ना सो एक राउंड चांट करा एव्हरी डे ओके ते जस्ट 6 मिनिट्स 7 मिनिट्स लागतात ओके चरणवान आता फायनल कीर्तन या आम्ही रक्त असती केदार कनिका भट येता पजी सांगता म्हणून आम्ही रक्त असती अबुधाबी तुकून जॉईन जाता असं कनिका या देवा सांग हरे कृष्णा प्रणाम हरे कृष्णा हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा. हरे कृष्णा कनिका ಖುಷಿ ದಲ್ದವ ಫೈನಲ್ तुगल कीर्तन बत्ती चंद कोन कंक्लूड केलं नसतो तू प्रतिपटी येऊन केन्ना सेव करता चंद कोन आम्हाला टोरे भगवद्गीता सांगता पद सांगता खुशी दल्दवा अशी येऊन तत्व सेव देऊ का. हरे कृष्णा प्रणाम. आता आज येम गेले अपूर्वानं आणि मीरा आणि प्रतीक्षा आणि आर्यानं आणि आद्यानं मन्या आणि दैविक शणई आणि त्यांची श्रेयस आणि कनिका आणि पुराजण बारी चंद कोण कीर्तन एक से बढ़कर एक म्हणता पळे तशी बारी चंद कोण संगीत असं खुशी झालंय अशी इंची मुखार सुनियवनु तुम्ही सेव देऊ का देवा. ओके आणि एक एक राऊंड चांट कर का हरे कृष्ण महामंत्र. ओके आता मी नेक्स्ट अनाउन्समेंट वाच्या भगवत